हिंगोली जिल्ह्यातील पिंपरी बुद्रुक येथे ग्रामपंचायत निवडणुका होत असून येत्या 18 तारखेला थेट जनतेतून सरपंच आणि 7 सदस्य निवडण्यात येणार आहेत. जनसेवा पॅनलचे सरपंच पदाचे अधिकृत उमेदवार म्हणून सौ नंदाताई दत्तराव थोरात हे निवडणूक रिंगणात असून त्यांची निवडणूक निशाणे गॅस सिलेंडर आहे. येत्या ग्रामपंचायत निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे सर्व ग्रामस्थांचं आता लक्ष लागलं आहे. वार्ड क्रमांक 1 चे सदस्य बहिरावजी रामराव जाधव, मीनाबाई ज्ञानेश्वर रिंगे, वार्ड क्रमांक 2 मध्ये जाधव राधाबाई गोविंदराव, वार्ड क्रमांक 3 मध्ये कलावतीबाई लक्ष्मणराव सरसरे, पंडितराव देवराव जाधव यांना मत देण्याचं आवाहन जनसेवा पॅनलमार्फत करण्यात आलं आहे. आमचे प्रतिनिधी संतोष जाधव यांनी थेट निवडणूक रिंगणात असलेल्या उमेदवारांची मतं जाणून घेतली आहेत. तर आपण जाऊया थेट बाळापूर आखाडा येथील पिंपरी बुद्रुक या ठिकाणी. नमस्कार, मी संतोष जाधव, एन मराठी न्यूजकडून आखाडा बाळापूर प्रतिनिधी. तर आपण आलो आहोत आखाडा बाळापूर शहरातील पिंपरी बुद्रुक या गावामध्ये. तर इथे ग्रामपंचायत निवडणुकीची जय्यत तयारी सुरू आहेत आणि उमेदवार एकमेकांना टक्कर देत आहेत. तरी आपण जनसेवा पॅनल पिंपरी येथील उमेदवाराकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, आपली निवडणुकी निशाणी काय आहे? मी पिंपरी बुद्रुक येथील रहिवासी असून जनसेवा पॅनलचे उमेदवार श्री नंदाबाई दत्ता थोरात यांचे प्रतिनिधी म्हणून मी बोलतो की आपणा ज्या समजा जनतेची सेवा करण्यासाठी आपल्याला ह्या गावामध्ये कुठल्याही अडीअडचणी जरी असतील तरी आपण सोडवण्यास तयार आहे. सर, आपण निवडून आल्यानंतर तुमचे स्वप्न काय राहणार आहेत गावाबद्दल? माझे स्वप्न गावाबद्दल एकच राहतील की देवस्थान जे पिंपरी बुद्रुकमध्ये आहे तिथं जर कुठल्या कचरा कुंडीचं व्यवस्थापन, घनकचरा हे ते सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि तरी मी सर्व जनतेला विनंती करतो की जनसेवा पॅनलला बहुमतानं निवडून द्या. वार्ड क्रमांक जनसेवा पॅनलचे वार्ड क्रमांक 1 चे सदस्य बहिरजी रामराव जाधव यांच्याकडे. सर, आपली निवडणुकी निशाणी काय आहे? ही निवडणूक निशाणी आहे शेप. तर आपण निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर गावचा कशा प्रकारे विकास करणार आहात? सगळ्याची कामं करण्याची इच्छा आहे. नाली, घरकुलाचे, शाळेचे, ह्या सांडपाण्याचे, शौचालय, रस्ते सगळी करायची इच्छा आहे. जनसेवा पॅनल पिंपरी बुद्रुक सरपंच पदाचे उमेदवार थोरात नंदाबाई दत्ता आणि वार्ड क्रमांक 1 चे आम्ही अधिकृत उमेदवार या पॅनलला आम्हाला उमेदवारी दिली. सर्वप्रथम जाधव बहिरजी रामराव यांची निशाणी शेप आहे, रिंगे मीनात ज्ञानेश्वर यांची निशाणी कढई आहे आणि थोरात संगीता गुलाब यांची निशाणी मॅसेज म्हणजे संदेश लिफाफा आहे. तसेच वार्ड क्रमांक 2 चे अधिकृत उमेदवार जाधव राधाबाई गोविंद यांची निशाणी सुद्धा कपाट आहे आणि वार्ड क्रमांक 3 चे अधिकृत उमेदवार सरसरे कलावतीबाई लक्ष्मण यांची निशाणी छताचा पंखा व जाधव पंडितराव देवराव यांची निशाणी ट्रॅक्टर आहे. गेल्या वर्षी आम्ही सत्तेत होतो आणि आज या बारीला सुद्धा सत्तेत येणार हे आम्हाला आत्मविश्वास प्राप्त झालेला आहे. कारण विजय आमचाच होणार आहे हे सुद्धा निश्चित आहे. कारण गेल्या वर्षीच्या सत्तेमध्ये जे काही आम्ही विकास कामं केलेत त्याच्यावर गावातली जनता तर खुश आहेच, म्हणून या जनतेचं पाठबळ आमच्या पाठीमागं आज रोजी लाभत आहे. आणि दुसरं राहिलेले जे काही कामं असतील ते पूर्ण काम करण्याची आम्ही आमच्या पॅनलच्या वतीनं पूर्ण जबाबदारी स्वीकारून जनतेची सेवा करणं हीच आमची जबाबदारी आम्ही आमच्या पॅनलचं टायटल ठेवलेलं आहे. आम्ही ना पैशासाठी ना स्वार्थासाठी ना गावाच्या फक्त विकासासाठीच काम करण्यासाठी आम्ही इथं हे पॅनल उभा केलेलं आहे. लोक म्हणतात की या पॅनलनं या लोकांना गावाचा विकास काय केला. त्या विरोधकाला माझा प्रश्न असा आहे की कोणता विकास राहिला ते फक्त आम्हाला सांगा. आम्ही करून देण्यास पूर्ण या गावाशी बांधिलकी ठेवून गावाच्या सुखादुःखामध्ये तसेच गावाच्या कोणत्याही कामामध्ये अधिकृतपणे आम्ही वेळ देत असतो आणि वेळ देणारसुद्धा असतो. विरोधक मात्र आमची चर्चा काहीही करतात. कोणी म्हणतात विकास झाला नाही, कोणी म्हणते हे झालं नाही, कोणी म्हणते ते झालं नाही. जर विकास झाला नसेल तर दरवर्षी जनता आम्हालाच का निवडून देते? याचं कारण आहे की आम्ही विकास करतो. विकास करणं ही आमची जबाबदारी आहे आणि आम्ही असाच करत राहणार. आखाडा बाळापूर येथील पिंपरी बुद्रुक या ठिकाणी आता ग्रामपंचायत निवडणुकीचं वातावरण तापलं असून कोणाचा विजय होणार याकडे सर्व ग्रामस्थांचं लक्ष लागलं आहे. या ठिकाणी ग्रामस्थ कुणाला कौल देणार हे देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे.
येत्या 16 तारखेला होणाऱ्या या निवडणुकीमध्ये कुठलं पॅनल बहुमताने निवडून येते याकडे देखील जनता पाहणार आहे. एन न्यूज मराठीसाठी संतोष जाधव, आखाडा बाळापूर.